नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मोरी माशाचं मटण दाखवणार आहे। याला मुशी सुद्धा म्हणतात आणि खूप छान लागते, मटणासारखीच लागते। मालवणी पद्धतीमध्ये तुम्हाला मी आज मोरी माशाचं मटण दाखवणार आहे। तर त्यासाठी मी घेतलेली आहे मोरी। आता ही मोरी आपल्याला स्वच्छ आधी एकदा पाण्याने धुवून घ्यायची, 1-2 पाण्याने। हे बघा, मस्त अशी फ्रेश आहे। पाण्याने मी धुवून घेते। आता मोरी धुवून घेतलेली आहे। आता आपण मोरीला आपण हळद आणि मीठ लावून घ्यायचंय, म्हणजे आपण वाटण वगैरे करेपर्यंत तिला हळद आणि मीठ लावून ठेवून द्यायचं आहे। तर आता हळद आणि मीठ लावून घेते मी। लावून घेतले। आता मी ह्याला साईडला ठेवून देते। आपण आता मोरी माशाचं वाटण तयार करून घेऊया। वाटणासाठी मी आता ही मोरी मी जास्त पातळ करणार नाही, अशी थपथपीतच अशी करणार आहे। वाटणासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं घेतलं, तर 1 वाटीभर ओलं खोबरं घेतलंय, 1 कांदा उभा चिरून घेतलाय, आलं लसूण घेतलेले आहे आणि कोथिंबीर, 1 चमचाभर धने घ्यायचे आपल्याला, अख्खे धने घ्यायचे आहे। सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। तर गॅसवर मी लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यात थोडं तेल घातलेलं आहे। तर लोखंडी तव्यावर ना आपण कांदा खोबरा लवकर भाजला जातो, कढईमध्ये पण भाजला जातो, पण त्याला वेळ लागतो। पण मी सहजासहजी लोखंडी तव्यावर भाजते। व्यवस्थित आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे। कांदा मी आता भाजून घेते। कांदा भाजून झालाय, आपण आता त्याच्यामध्ये आलं लसूण आणि धने घालून घ्यायचे, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय। झालेलं आहे भाजून। आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचंय, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय। त्यामध्ये मी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, ती सुद्धा आपल्याला याच्यात भाजून घ्यायची आहे। थोडं खोबरं भाजून झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची। अर्धा चमचाभर मी हळद घातले। या खोबऱ्यामध्ये चांगली भाजून घ्यायची आपल्याला। भाजून घेतलेले आपल्याला हे खोबरं चांगलं थंड करून घ्यायचंय आणि मग आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे। झालेलं आहे, थंड करून घेते आणि वाटण तयार करते। आता आपण मोरी माशाचं मटण तयार करूया। त्यासाठी मी कढई ठेवली आहे, तर कढई चांगली गरम झालेली आहे, वाटणही रेडी आहे। आता आपण हे बघा, मोरी मासे पण चांगले मस्त असे हळद मीठ लागलेलं आहे त्याला। आता आपण कढईमध्ये तेल घालायचं आहे। तेल घालून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा आणि हिरवी मिरची। तर कांदा मी 1 घेतलेला आहे बारीक चिरून, आणि हिरवी 3 घेतल्यात उभ्या अशा चिरून घेतलेल्या आहे। आता आपल्याला हे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। कांदा आपण परतून घेतलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे। 1 टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा मी चिरून घेतलाय। आता आपण व्यवस्थित हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे। टोमॅटो मी परतून घेतलेला आहे। ह्यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहे। तर मी आधी काश्मीरी मिरची पावडर घातली, याने कलर खूप छान येतो, आणि मालवणी मसाला घातलाय तिखट प्रमाणे, म्हणजे 1-1.5 चमचाभर घातलेला आहे मी, कारण हिरवी मिरची सुद्धा घातली। आणि मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला असतो, त्यामुळे मी एक्स्ट्रा असा काही मसाला घालणार नाहीये। तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला घालायचा आहे। तर हा मसाला करपू नये म्हणून थोडंसं मी पाणी घालते, म्हणजे मसाला व्यवस्थित चांगला भाजला जातो। मसाला चांगला व्यवस्थित मी परतून घेतलाय। आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे, जे मगाशी मी खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे। मी सगळं वापरणार आहे, तर मी सगळं वाटण ह्या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे। आता हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे। तर हे वाटण मी 5 मिनिटं तरी परतणार आहे। वाटण आता मी 5 मिनिटं चांगलं हे परतून घेतलेलं आहे। ह्यामध्ये आपल्याला मोरी घालायची आहे। तर मोरीला मी हळद मीठ आधीच लावून ठेवलं होतं, आणि मोरी चांगली स्वच्छ धुवून ठेवली, नंतर आपल्याला परत धुवायची नाहीये, लक्षात ठेवा। आता हे मोरी सुद्धा आपल्याला 2-3 मिनिटं परतून घ्यायची आहे। तर व्यवस्थित मी परतून घेते, आणि मग आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। तर बघा, व्यवस्थित ही मोरी मी परतून घेतलेली आहे। आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे। तर ही तुम्हाला मोरी जर पातळ करायची असेल तर तुम्ही पाणी जास्त वापरू शकता, पण मी ही भाकरी भाताबरोबर आणि चपातीबरोबर खाण्यासाठी करते, त्यामुळे मोरी खरं तर ना जास्त पण पातळ करायची नाही, अशी एकदम व्यवस्थित चटणी थपथपीत करायची, त्यामुळे ना खूप छान लागते मोरी। तर आता मोरी मध्ये मी पाणी घालून घेतलंय। आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोकम। कोकम म्हणजे हा माशाचा प्रकार आहे, त्यात कोकम घालायलाच पाहिजे। तर ह्यामध्ये मी आता 4-5 कोकम घातलेले, जास्त घालायची नाही, 4-5, आणि थोडीशी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे। बघा, मस्त असा कलर आलेला आहे। तर आता ह्यामध्ये जरा चव बघायची, जर मीठ वगैरे कमी असेल तर आत्ताच घालायचं आहे,
मसाला पण कमी असेल तर घालायचं आहे, पण मी हिरवी मिरची पण घातली आणि मसालासुद्धा घातला आहे, त्यामुळे प्रमाण बरोबर आहे. आणि झाकण लावायचं आहे आणि बारीक गॅसवर 5 मिनटं वाफ काढायची आहे. तर हे बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मोरी माशाचं मटण दाखवले मालवणी पद्धतीमध्ये. हे बघा, टेस्ट एक नंबर आहे, अप्रतिम झालेलं आहे. जास्त काही मसाले वापरले नाही आहे, फक्त मालवणी मसाला वापरलेला आहे. खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे, एवढंच घातलेलं आहे. पण बघा एकदा करून, खूप छान टेस्ट येते. आणि माशाचं मटण जर तुम्हाला आवडलं असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.